बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. करूळ घाटात तज्ज्ञ टीमकडून सर्वेक्षणानंतर ठरवलेल्या 5 धोकादायक दरडी पाडण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी येथील पथकाकडून हे काम सुरू असून 12 तारीखपर्यंत हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. करूळ घाटात गुरुवारी 4 सप्टेंबरला दरड कोसळली होती. यावेळी घाटातील अन्य दरडीही धोकादायक असल्याचा अहवाल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं जिल्हाधिकारी यांना दिला होता. तसेच तज्ज्ञ टीमकडून घाटमार्गाच्या पाहणीसाठी परवानगी मागितली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या त्या अहवालानंतर जिल्हाधिकारी यांनी 12 सप्टेंबरला घाटमार्ग बंद ठेवण्याबाबत आदेश दिले होते. त्यानंतर 5 सप्टेंबरला घाटात रत्नागिरीहून आलेल्या तज्ज्ञ टीमकडून पाहणी करण्यात आली. त्या टीमनं घाटातील 5 ठिकाणी धोकादायक दरडी असून त्या हटवणं गरजेचं असल्याचा अहवाल दिला. त्यानुसार घाटात 4 सप्टेंबरला कोसळलेल्या दरडीसह अन्य 5 ठिकाणी धोकादायक असलेल्या दरडीचा काही भाग पाडण्याच्या कामाला सुरुवात झाली. याकरिता 15 ते 20 जणांचं पथक आहे. हे पथक दरडींच्या वरच्या बाजूला जाऊन तेथून सैल झालेल्या दरडीचा काही भाग खाली ढकलण्याचं काम सुरू आहे. हे काम 12 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. या कालावधीत 5ही ठिकाणच्या दरडींचा धोकादायक भाग पाडण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून देण्यात आली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.